नमस्कार मैत्रिणींनो, रुचिदास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तुळशीच्या काढ्याची रेसिपी. सर्दी खोकला झाल्यावर अतिशय गुणकारी आणि रिफ्रेशिंग असा हा काढा आहे. तुळशीच्या काढ्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी घेतली आहे तुळस, गवती चहा, 4 ते 5 लवंगा, आल्याचा तुकडा, 5-6 मिरी, दालचिनीचा 1 तुकडा, गूळ, हळद, थोडंसं मीठ आणि पाणी. सुरुवात करताना आल्याचे तुकडे, मिरी, दालचिनी, लवंग छान कुटून घेऊयात. थोडंसं जाडसर आपल्याला कुटून घ्यायचं आहे. एका पातेल्यात 4 कप पाणी घ्यायचं. त्यामध्ये आपण वाटलेलं आलं, मिरी, लवंग आणि दालचिनी टाकूया. गुळाचा खडा, गवती चहा, तुळस, चिमूटभर मीठ आणि हळद. हे मिश्रण आता आपण गॅसवर उकळायला ठेवूयात. मैत्रिणींनो, काढ्याला आता छान उकळी आली आहे. आपण जेवढं पाणी घेतलं होतं त्याच्या निम्म पाणी आटोस्तोपर्यंत आपल्याला काढा उकळत ठेवायचा. आता आपला काढा तयार झालेला आहे. आपलं पाणी जवळजवळ निम्म आटलेलं आहे. गॅस बंद करूयात आणि काढा गाळून घेऊयात. तुळशीचा काढा तयार आहे. यात तुम्ही थोडा ओवा पण टाकू शकता, पण त्याने थोडी चव कडवट येते. हा काढा 2 दिवस टिकतो. दिवसातून 2 वेळा अर्धा कप गरम काढा घेतल्याने नक्कीच आराम वाटतो. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. थँक्यू.